राजन, निवाडा संपता संपता सूर्य बुडाला. होय कविराज, पण निवाडे महत्वाचे होते. प्रजा हिरमुसलेली आम्ही बघू शकत नाही. महाराज, अहो हे काय करताय? दौड घेताय? होय माळोजी बाबा, निघतो आहोत आम्ही. निघा, पण जरा आराम करून निघा महाराज. अर्जोजी, आता आराम औरंगजेबाला संपवल्यानंतरच. काय माळोजी बाबा? होय महाराज. आठवड्याभरात औरंगजेबावर आक्रमण करायचं, तर तयारीसाठी आता उसंत नाही. म्हणून निघतो आहोत. राणी साहेबांना बरोबर घेऊन रायगड गाठू. तुम्ही सोबत चला. होय, ते बरं होईल. महाराज, महाराज, घात झालाय का? मी येतोय. महाराज, घात झाला, गनिमी येतोय. काय गनिम? होय महाराज, निबिर अरण्यातून काट्याकुट्यातून आडवाटण अंगावर येतोय. कुणाचं एवढं धाडस? राजा, पहिलं सावध व्हा. हत्यार उचला, तेगी बाहेर काढा. राजन, नाही कविराज, मुघल एवढ्या घनदाट जंगलातून येऊ शकणार नाही. शक्यच नाही. घाट उतरताना तो कोसळून पडेल, नाहीतर चकवा बसून पागल होईल. मुघल नाही तर मग कोणाची फौज आहे? आपलेच असणार कुणीतरी स्वराज्यद्रोही. महाराज, कुणी बी असू द्या, ते आम्ही बघतो. तुम्ही आधी सावध ठिकाणी पोहोचा. राजा, या तर म्हणतो या येणाऱ्या फौजेला हुलकावणी देऊन तुम्ही निघा पुढं रायगडाच्या वाटेनं. यावर रोखून धरतो ही फौज. महाराज, लवकर निर्णय घ्यावा. फौज मोठी आहे, तुम्ही निघा, थांबू नका खिनभर. राजा, हारोळ्या कानाला येऊ लागलं. तुम्ही निघा पुढं. माळोजी बाबा, हप्त्याभरात औरंगजेब संपवण्याची भाषा करतो आहोत आम्ही, आणि अशा संकट समयी तुम्हाला मागे सोडून जाऊ? अशक्य. राजन, पाया पडतो तुमच्या. काही दगाफटका होऊ शकतो. कविराज, अहो आजवर मरण पाठीवर बांधून दख्खनच्या पठारावर घोडा फेकलाय आम्ही. मोगलांच्या छाताडावर थैथै नाचवला. तो आज पळून जाण्यासाठी? हो राजा, आम्ही असताना तुम्ही कशाला जीव धोक्यात घालताय? माळोजी बाबा, एक हंबीरराव गमावलाय आम्ही. दुसरा हंबीरराव गमवायचा नाही आम्हाला. हो महाराज. त्यापेक्षा निकरानं लढू. जर आम्ही निघून गेलो तर आमच्या मावळ्यांचा, आमच्या माणसांचा धीर खचेल. ते होणे नाही, होणार नाही. हर हर. माळोजी बाबा, राजा, माळोजी बाबा, राजा, शेवटचा मुजरा. माळोजी बाबा. राजन, तुम्ही निघा. गनिम खूप जात आहे. नाही कविराज. ऐका आमचं, तुम्हाला आबासाहेबांची शपथ आहे. तुम्ही निघा. हे बघा, नावाडी मार्ग तुमच्याकडे सुरक्षित आहे. चला निघा बा आपण. कविराज, राजन, ऐका आमचं. चला चला. राजन, राजन, कविराज, राजन, कविराज. राजन, तुम्ही आमची काळजी करू नका. स्वराज्याला तुमची गरज आहे. तुम्ही निघा. नाही कविराज, या अवस्थेत तुम्हाला सोडून नाही जाणार आम्ही. राजन, राजन.